आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी सरिता पवार, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चेत होणारच अंबरनाथ तालुक्यातील मलंगडाचा पर्यटन आणि तीर्थक्षेत्र म्हणून विकास करणार असल्याचं आश्वासन नगर विकास आणि ठाणे जिल्हा पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं. आज मलंगडावरील यात्रेसाठी एकनाथ शिंदे आले होते. शहरापासून जवळ असूनही मलंगडावर जाण्यासाठी दळणवळणाची पुरेशी सुविधा नसल्यानं इथला म्हणावा तसा विकास झालेला नाही. त्यामुळे येत्या काळात फ्युनिक्युलर ट्रॉली सुरू करणे आणि पुरेशा पाण्याची व्यवस्था करणे याला प्राधान्य देणार असून या परिसराचा विकास करणार असल्याचं शिंदे यांनी सांगितले. मलंग मच्छिंद्रनाथाच्या समाधीचं दर्शन घेऊन हजारो लोक, लाखो भाविक या ठिकाणी दरवर्षी येण्याची ही परंपरा आहे मलंगडावर. आणि ही परंपरा धर्मवीर आनंदगे साहेबांनी शिवसेना प्रमुखांच्या आदेशानुसार सुरू केली. ती परंपरा आजही कायम आहे आणि या गडावर सगळेजण आजही त्याच भक्तिभावाने श्रद्धेने या ठिकाणी दर्शनाला येत असतात. या ठिकाणी फेनिक्युलरचं काम सुरू आहे आणि मला वाटतं आता अंतिम टप्प्यात ते काम सुरू आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे याचा पाठपुरावा करत आहेत आणि लवकरच हे काम पूर्ण होईल. त्याचबरोबर गडावर पिण्याच्या पाण्याची सोय असेल, रस्ते असतील, दिवाबत्ती असतील, या मूलभूत सोयी सुविधा देण्याचं काम देखील शासनाच्या माध्यमातून केलं जाईल. शिंदे यांच्या हस्ते यावेळी मलंग मत्स्येंद्रनाथाच्या समाधीची विधिवत पूजा आणि आरती करण्यात आली. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, राजन विचारे यांच्यासह हजारो शिवसैनिक आणि भाविक उपस्थित होते. शुभम साळुंखे, स्वानंद मीडिया, अंबरनाथ. आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.